छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती आयोजित स्वातंत्र्य सेनानी शूरवीर असे बिरसा मुंडा यांच्या स्मृतिदिनी एकत्रित आपण सगळेजण इथे कोल्हापुराचे मान्यवर उपस्थित आहोत. माझ्या आधीच्या वक्त्यांनी दादांनी आणि ताईंनी अतिशय चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांनी इथे अतिशय त्यांच्या इतिहासावर त्यांच्या कार्यावर आणि आजच्या परिस्थितीवरती प्रकाश पाडला. मला असं वाटतं या स्मृतिदिनी थोडस मी जे वाचलं आहे बिरसा मुंडांबद्दल, ज्यावेळेस इंग्रजांनी इंग्रजांचे अत्याचार आदिवासींवरती वाढले होते, त्यांच्या वडिलांना त्यांनी कन्वर्जन केलं होतं त्यांचं, त्याच्यामुळे त्यांच्या मनात इंग्रजांविषयी अतिशय जबरदस्तीने त्या धर्मांतर करायला लावलं होतं त्यांच्या वडिलांना. त्याच्यामुळे बिरसा मुंडांचा मनातून त्यांच्याविषयी राग होता आणि त्यातल्या त्यात त्यांचा जो आदिवासींवरचा अत्याचार आहे याबद्दलही त्यांना अतिशय राग होता. त्यामुळे त्या काळात त्यांनी संघटनेच्या माध्यमातून इंग्रजांविषयी लढा पुकारला आणि ताईंनी सांगितल्याप्रमाणे हा नक्कीच घातपातच असावा, कारण तुरुंगामध्येही त्यांच्यावर अतिशय अत्याचार करण्यात आले होते. त्यामुळे आज या स्मृतिदिनी मला असं वाटतं एवढं तरुण हे व्यक्तिमत्व ज्याने आपल्याला संदेश दिला, दादांनी ज्या शब्दामध्ये वर्णन केलेलं आहे, आमू सब आमू अक्का एक आहे, आमू अक्का एक आहे, एक आहे, या संदेशानुसार आपणही पुढे या समाजामध्ये आपण सगळे एकत्रितपणे आदिवासींच्या हक्कासाठी मध्यंतरी आम्ही आढावा बैठकी घेत असताना चंद्रपूर तालुक्याकडेही गेलो होतो, जिथे भिंगारी आईंचं गावाचं नाव आहे तिथे भिंगारा, तिथे आम्ही गेल्यानंतर त्यांची जी कार्यपद्धती आहे, राहण्याची पद्धती आहे ती बघून आपण अवाक होतो. टेक्नॉलॉजी त्यांच्या तिथे जे वस्तू उपलब्ध आहे त्याच्यातून टेक्नॉलॉजी क्रिएट करून त्यांनी स्वतःसाठी तयार केलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या बघण्यासारख्या आहेत. मला असं वाटतं प्रत्येकाने तिथे एकदा ना एकदा भेट द्यावी, परंतु शिक्षणापासून ते अतिशय वंचित आहेत. दादा जसे म्हणाले त्यानुसार त्यांची संस्कृती जपत जर त्यांना शिक्षण मिळालं तर नक्कीच आदिवासी बांधव हा देशासाठी एक हिरा ठरेल असं मला वाटतं. आणि या निमित्ताने आपण सगळ्यांनी या ज्या पुढच्या ज्या त्यांचे जे इच्छा आहे किंवा जे त्यांच्याविषयी प्रकल्प आहे आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये नक्कीच सहभागी होऊन मदतकार्य नक्कीच करूयात आणि समाजाला पुढे नेऊयात. मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. उभाठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे या